हॅलो, दिसते? हो. Inflammation of nose and paranasal sinus characterized by two or more of the following symptoms. Yes. The classification, definition सांगितली, classification according to duration. ठीक आहे, ड्युरेशन नुसार acute, subacute, chronic, recurrent acute. ठीक आहे, मेनली ह्या तीन टाइप्स मध्ये होतं, acute, subacute, chronic. acute मध्ये if a patient is having a symptoms from 7 days till the 4 weeks, so called as acute. Subacute, it's less than 4 weeks, 12 weeks. 4 weeks to 12 weeks. And chronic means if it is greater than 12 weeks. Then again it can be classified on the basis of the etiology, that is of bacterial origin, fungal origin, viral or bacteria or parasite. ठीक है. Sinusitis can be of odontogenic origin. समजा पेरियापाइकल इन्फेक्शन झाले त्याच्यामुळे पण असू शकतो. There are many articles saying that 10 to 12% is the cause for the sinusitis due to the odontogenic origin. दुसरे काय causes आता? पहिले झाले डेफिनेशन, देन क्लासिफिकेशन आणि कॉजेस. त्याच्यात डिवाइड इट कॅन बी डिवाइडेड एक्सट्रिन्सिक कॉजेस आणि इंट्रिन्सिक. इंट्रिन्सिक मध्ये जेनेटिक येऊ शकतं, कोणाकोणाला आधीपासूनच असतो सायनस. स्ट्रक्चरल, इम्युनोडेफिशियन्सी, म्युकोसिलरी ॲबनॉर्मॅलिटीज, लाईक समजा ते लाइनिंग आहे मॅक्सिलरी सायनसची, त्याच्यात काही ॲबनॉर्मॅलिटी झाली तर, कारण ड्रेनेज नाही होते, सो दॅट इट लीड्स टू सायनोसायटिस. देन ॲक्वायर्ड काय असू शकतं, एनी ॲलर्जी ते त्याच्यामुळे असू शकतं. त्याच्यानंतर स्ट्रक्चरल असू शकतं. देन एक्सट्रिन्सिक मध्ये म्हणजे आता समजा आपण नॉर्मल ज्यांच्यात इंट्रिन्सिक कॉज नाहीये त्याच्यात काय असू शकतं, बॅक्टेरिया, कोणत्या बॅक्टेरियामुळे झालाय, व्हायरल, फंगल, पॅरासाइट. नॉन इन्फेक्शियस कॅन बी ऑफ ॲलर्जिक, नॉन ॲलर्जिक, फार्माकोलॉजिकल ड्यू टू ॲस्पिरिन. इरिटन्स मीन्स काही एनी पेरियाफायकल इन्फेक्शन आहे विच causes irritation to the maxillary sinus wall, leads to sinusitis. आणि disruption in the drainage, जे ड्रेनेज होते ऑस्टियम मधून तेच जर बंद झालं तर ते कधी बंद होऊ शकतं. समजा एखादी नोज सर्जरी झाली तर मग काय करतात, ते ब्लॉक टाकतात, असं रोल टाकतात नोजला ब्लॉक करण्यासाठी, तर त्याच्यामुळे ते ड्रेन नाही होणार. सो कॅन लीड टू सायनोसायटिस. एनी इन्फेक्शन ऑर ट्रॉमा झाला, ड्रेनेज बंद झालं, त्याच्यामुळे पण होऊ शकतो. बॅक्टेरिया कोणते असतात, हिमोफिलस इन्फ्लुएन्झा, स्ट्रेप्टो, ग्राम निगेटिव्ह, स्टॅफ. दुसरे जेनेटिक कोणते कॉजेस आहेत, सिस्टिक फायब्रोसिस, बाकी न्यूओप्लाझिया आहे, खूप सारे. ठीक आहे. आता पेशंट आला, त्याचं काय काय घेणार, हिस्ट्री केव्हापासून आहे. सो दॅट टाइम यू कॅन डिफरेन्शिएट बिटवीन acute, subacute and chronic. Means acute is 7 to 4 weeks, means 7 days to 4 weeks. Subacute is 4 to 12 weeks and chronic is above the 12 weeks. ठीक आहे. फिजिकल एक्झामिनेशन मध्ये सायन्स मध्ये कसं फिजिकल एक्झामिनेशन करणार, ते तर बोन मध्ये आहे. सो फिजिकल मध्ये इन्स्पेक्शन, या चिक रिजन मध्ये काही आहे का, ठीक आहे, स्वेलिंग आहे का, देन पाल्पेशन, टेंडरनेस आहे का पाल्पेशन वर, ठीक आहे. इन्स्पेक्शन मध्ये एनी नोज स्पीच चेंजेस, व्हॉइस चेंजेस बघाल तुम्ही, ठीक आहे. डायग्नोस्टिक टेक्निक पण काय करताल, एंडोस्कोपी, नेझल वॉल एक्झामिनेशन, किंवा पस येतोय, पेशंट सांगतोय माझ्या नाकातून पस येतोय, किंवा जिथून ओरोएंटर फिस्टुला झालाय तिथून येतोय, तर तुम्ही कल्चर सेन्सिटिव्हिटी करणार, म्हणजे त्याचं स्वॅब घेणार आणि कल्चर साठी पाठवणार की बाबा याच्यात कोणता मायक्रो ऑर्गॅनिझम आहे. ते मायक्रो ऑर्गॅनिझम सांगणार, त्यानुसार तुम्ही मेडिकेशन देणार. ठीक आहे. तर सिम्पटम्स काय असतात, पेन मोस्ट कॉमन आहे, पेन, टेंडरनेस ओव्हर दिस चिक रिजन. इट इज इन्फ्लामेशन कॅन लीड्स टू फीवर, हेडॅक होऊ शकतो ऑन बेंडिंग. मेन हा याचा मेन आहे, हेडॅक ॲग्रिवेट्स ऑन बेंडिंग. जेव्हा तुम्ही खाली वागता किंवा तेव्हा हेडॅक होतो का, इट ॲग्रिवेट्स का, तर हे सायनस मधले चेंजेस होतात त्यामुळे. नेझल स्टफीनेस, नेझल डिस्चार्ज, नोज मधून प्युरलंट फोल स्मेलिंग येते, इपिस्टॅक्सिस हा पण एक आहे, नेझल ब्लिडिंग होऊ शकते.
आणि डेफर्ड ओडोंटॉलॉजी. तुम्ही सायनोसायटिसचे पेशंट बघा, ते म्हणतात की माझे दात दुखतात, सगळेच दात दुखतात या साईडचे. दॅट इज वन ऑफ द सिम्पटम. तर मग तुम्ही इन्व्हेस्टिगेशन काय काय कराल? पेशंट आलाय विथ मॅक्सिलरी सायनोसायटिस, तुम्ही काय कराल? पहिले सीबीसी कराल, देन इरेथ्रोसाइट सेडिमेंटेशन रेट ESR आणि सी रिएक्टिव्ह प्रोटीन हे ब्लड मध्ये सीरम मध्ये असतात, ते कराल का? हे इन्फ्लामेशन मध्ये कधीही वाढतात. सो इट गिव्स द पॉझिटिव्ह एक्झामिनेशन दॅट पेशंट माइट हॅव्हिंग अ सायनोसायटिस. मग एक्सरे सांगाल, हे ओपीजी कर. मग ओपीजी तुम्हाला काहीतरी दिसत नाहीये किंवा दिसतंय तर तुम्ही सीबीसीटी सांगाल, सीबीसीटीत पण दिसत नाही सीटी सांगाल, मग तुम्ही यूएजी पण करू शकता. ठीक आहे, सीटी झालं आणि समजा त्याच्यावर पण नाही होते तर कल्चर करायचं. ठीक आहे, आता हे सायनोसायटिस पहिले झालं डेफिनेशन, देन क्लासिफिकेशन, देन सिम्पटम्स, इटिओलॉजी. आता मॅनेजमेंट, हे इलेक्टिव्ह असंच लिहायचं. ठीक आहे, मग मॅनेजमेंट टेबल काढायचा, मेडिकल आणि सर्जिकल. मेडिकल म्हणजे तुम्ही काय? अँटीबायोटिक. अँटीबायोटिक का देतोय? कारण सायनोसायटिस आहे, इट इज अन इन्फेक्शन, तर तुम्ही अँटीबायोटिक द्याल. जे मायक्रो ऑर्गॅनिझम मी सांगितले, स्टॅफ, स्टेप्टो तसे वाटते, जो आपण ऑगमेंटिन वगैरे देतो तेच द्यायचे. ठीक आहे, मग त्याच्यामुळे काय होईल? मायक्रो ऑर्गॅनिझम लोड कमी होईल. सो इट रिझॉल्व्स विदिन 5 to 7 days. म्युकोलायटिक एजंट, म्युकोलायटिक का द्यायचं? कारण म्युकस सिक्रेशन जास्त होतं आणि ठीक होतं, त्याच्यामुळे म्युकोलायटिक द्यायचं. डिकंजेस्टंट म्हणजे सायनस नोज बंद आहे, त्याच्यामुळे नेझल स्प्रे देतो आपण, ज्याच्यात डिकंजेस्टंट असतात, त्याच्यामुळे रिलीव्ह होतो. अनाल्जेसिक का द्यायचं? पेशंट इज हॅव्हिंग अ पेन, आपण सिम्पटमॅटिक ट्रीटमेंट देतो, याच्यात काही नाही करत. पहिले तर कॉज करायचा असतो, त्याच्यावर मॅनेजमेंट तयार होते. ठीक आहे, समजा कॉज असेल की ऑस्टियमस बंद आहे, त्याचं जे ओपनिंग आहे तेच बंद आहे, तुम्ही हे देऊन काय फायदा होईल का? नाही. सो यू हॅव टू डू द सर्जिकल प्रोसिजर. मग अँटीहिस्टामाइन्स देतो, नेझल स्प्रे, हायड्रेशन पेशंट. ठीक आहे, सर्जिकल मध्ये येतं सायनस ऍस्पिरेशन आणि लवाज. लवाज मीन्स काय? धुवून काढणे. ठीक आहे, कार्वेल लक ऑपरेशन, फेस, हे नंतर सर्जिकल प्रोसिजर मध्ये घेतो मी. अक्यूट मध्ये काय? मेन सिम्पटमॅटिक रिलीफ विथ अनाल्जेसिक. मग त्यांचं एक स्टडी केलं, त्याच्या स्टिरॉइड का देतो? इन्फ्लामेशन कमी करण्यासाठी. ठीक आहे, तर हे काही जास्त इफेक्टिव्ह नाहीत अक्यूट मध्ये, दे आर इफेक्टिव्ह इन अ क्रॉनिक. ठीक आहे, सो आता नेक्स्ट जाऊ ओरोएंट्रल फिस्टुला. सायनोसायटिस समजला, आता ओरोएंट्रल फिस्टुला इज अन pathological communication, it's not a normal. ठीक है, it's an pathological communication between a oral cavity and the maxillary sinus. ठीक है, so etiology काय असू शकतं? iatrogenic means doctors by created by doctors, जेव्हा एक्सट्रॅक्शन करतो त्यावेळेस होऊ शकतं. प्रेझेंट आता हे जे आहेत बाकीचे, these are the risk factors. म्हणजे एनी पेरियापायकल लिजन आहे तर रिस्क वाढते, which leads to ओरोएंट्रल फिस्टुला. इनज्युडिशियस यूज ऑफ मॅक्सिलरी, यूज ऑफ इन्स्ट्रुमेंट, जेव्हा तुम्ही क्युरेट करताय, समजा टूथ काढलं आणि क्युरेट करताय, इन्फेक्शन पेरियापायकल होतं म्हणून तुम्ही क्युरेट करताय, त्यावेळेस स्लिपेज झालं तर फिस्टुला होऊ शकतो. जर अटेम्प्टेड एक्सट्रॅक्शन असेल आणि तुम्ही पुन्हा तसंच अटेम्प्ट सुपिरियरला दिला आणि त्यावेळेस शकतो ट्रॉमा, मार लागला, त्यामुळे पण होऊ शकतं. कोणताही डिसीज झालाय त्या मॅक्सिलरी सायनसचा, जसं निओप्लाझम आहे, त्याच्यामुळे पण होऊ शकतं. आणि एनी हिस्ट्री ऑफ सर्जरी, म्हणजे लाईक रिसेक्शन झाले, कोणती सर्जरी झाली इथली, तर त्यावेळेस पण ओरोएंट्रल फिस्टुला होऊ शकतो. मग तुम्ही काय करणार? डायग्नोसिस कसं? बघ, पेशंट सांगतोय मला खाताना नाकातून पाणी येतं, तोंडातून पाणी येतं, म्हणजे खाताना नाकातून पाणी येतं. मग काय करणार? पहिले हिस्ट्री घेतली तुम्ही, तो सांगतोय माझं 1 महिन्यापूर्वी एक्सट्रॅक्शन झालं. ओके, कुठलं झालं? 6 झालं. मग तुम्ही काय करणार? माउथ मिरर टेस्ट. काय करायचं? जो आपला माउथ मिरर आहे तो तिथं ठेवायचा, जो हिलिंग सॉकेट आहे तिथं, आणि पेशंटला नाक बंद करून नाकात फुंकायला लावायचं, नॉट की तोंडात. मग काय होतं याच्यातून? ती जी हवा आहे ती ऑस्टियम मधून मॅक्सिलरी सायनस मध्ये जाईल. ठीक आहे, ती मॅक्सिलरी सायनस मध्ये जाईल, तिथून ती हवा जिथून फिस्टुला झालाय ती ओरल कॅव्हिटी देईल. मग तुम्हाला ती फॉग दिसेल त्या मिररवर. ठीक आहे, इट इज ऑफ फॉग टेस्ट. कॉटन वाईप टेस्ट, विस्प टेस्ट, याच्यात काय असतं? एकदम फिदरी कॉटन ठेवतो, तिथून पटकन पडतो तो कॉटन खाली. मग आता जर तुम्हाला
त्याच वेळेस चेक करायचंय. जर क्वेश्चन इज रिगार्डिंग अबाउट त्यांनी सांगितलं की ओरोएंटर फिस्टुला झालाय ड्युरिंग एक्स्ट्रॅक्शन, तर तुम्ही काय कराल? मग त्यावेळेस काय करायचं, जास्त मेनेवर कोणत्याच करायच्या नाही. म्हणजे तुम्ही समजा मधात टाकून इन्स्ट्रुमेंट बघायचं नाही. ठीक आहे, तुम्ही जस्ट सांगाल, कॉटन ठेवाल, बघाल ते दिसतंय का, या 2 टेस्ट करून बघायचं. समजा त्याच्यातही नाही समजतंय तर तुम्ही काय करायचं, जस्ट त्या सायनस कडे बघायचं, सॉरी त्या एक्स्ट्रॅक्शन सॉकेट मध्ये जर ब्लड असेल त्याच्यातून बबल्स येतील. बबल्स असं एक्स्ट्रॅक्शन सॉकेट मधून येतील का? नाही, कारण तिथं ओपनिंग झाले, तिथून हवा येते म्हणून बबल्स येऊ शकतात. ट्रान्स इल्युमिनेशन टेस्ट, तिथून आपण इल्युमिनेशन करू शकतो. मग ते तुम्हाला इथं दिसेल की बाबा इथं काहीतरी लाईट लागल्यासारखं, तिथून आपण जर केलं. मग रेडिओलॉजिकल जसं आययुपी, ओपीजी किंवा सीटी, सीबीसीटी. ठीक आहे, मग आता समजले तुम्हाला झालाय ओरोएंट्री फिस्टुला. मग तुम्ही मॅनेजमेंट काय करा. इफ इट इज लेस दॅन 2 mm हील स्पॉन्टेनियसली, जसं आपलं एक्स्ट्रॅक्शन सॉकेट हील होतं तसं नॉर्मली हील होऊन जातं. इफ इट इज लेस दॅन 2 mm, इफ इट इज लार्जर दॅन 3 mm रिक्वायर्स माझा व्हिडिओ चालू नाही, एक मिनिट. रिक्वायर्स जर 3 mm च्या मोठा असेल तर रिक्वायर्स सर्जिकल क्लोजर. आयडियल ट्रीटमेंट काय राहील? सर्जरी फॉलोड बाय अँटीबायोटिक प्रोफायलॅक्सिस. अँटीबायोटिक कोणत्याही याच्यात देणार जी सर्जिकल प्रोसिजर झाली. जनरल मॅनेजमेंट, डू जेंटल पॅकिंग. आता हे मी जस्ट इनॉमरेट करतो, ही जी प्रोसिजर सांगितली ती. डू जेंटल पॅकिंग ऑफ द सॉकेट विथ अ वेट गॉज टू कंट्रोल द ब्लीडिंग फ्रॉम द सॉकेट अँड for the antral bleeding sinus is packed with a roller gauze. Do not poke the sinus with a sharp instrument. Do not curate the socket. Do not ask the patient to blow the nose and prescribe antibiotics and other symptomatic. Closure treatment काय करू शकतो? दुसरे हे सगळ्या वेगळे आहेत. ठीक आहे, ऑटोजेनस मीन्स पेशंटच. आता तुम्हाला ओपन झाले, समजतंय की ओरोएंट्रल फिस्टुला झालाय, तर तुम्ही काय ते सॉफ्ट टिश्यू न बंद करू शकता किंवा बोन ग्राफ्ट. ठीक आहे, सॉफ्ट टिश्यू म्हणजे काय, तिथं लोकल आणि रिजनल फ्लॅप, लोकल आणि डिस्टन्स फ्लॅप घेऊ शकता. लोकल फ्लॅप म्हणजे काय, एक तर पॅलेटचा घेऊ शकता, बकलचा घेऊ शकता, किंवा दोन्ही घ्यायचे. पॅलेटचा बकल ही रेअरमन फ्लॅप, हा फर्स्ट फ्लॅप गिवन बाय रेअरमन. देन मॉक्झेर थोडस मॉडिफिकेशन केलं आणि त्यांना स्वतःचं नाव दिलं मॉक्झेर. बक्कल पॅड ऑफ फॅट, इथं फॅट असतं, ते चबी चिक्स दिसत आहेत ना, तर फॅट आहे, तो फॅट घेऊन आपण क्लोज करू शकतो. पॅलेटाईन फ्लॅप्स म्हणजे पॅलेटचे फ्लॅप घेऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल ती जागा कशी भरून जाईल? ती सेकंडरी हिलिंगने भरेल. ठीक आहे, डिस्टन्स फ्लॅप म्हणजे काय, जे की दुसऱ्या जागेवर आहे. मीन्स आता जसं टंग फ्लॅपचं काय करतो, अर्धी टंग काढतो आणि तिकडे लावतो. अर्धी मीन्स असं ही टंग आहे, छोटासा पार्ट करून लावतो. टेम्पोरॅलिस मसल सुद्धा घेतात. जर ओरोएंट्रल फिस्टुला क्रॉनिक आहे, तुम्ही हे सगळे ट्राय केले तरी नाही होतंय, ती देतात. त्याच्यानंतर बोन ग्राफ्ट टाकू शकता, चीनचा काढून, रिट्रोमोलारचा काढून, झायगोमा काढून, किंवा इलियाक क्रेस्ट पायाचा. ठीक आहे, आता नवीन एक प्रोसिजर आली ऑटोजेनस मध्ये, डिस्ट्रॅक्शन ऑस्टिओजेनेसिस. ठीक आहे, मोठा असेल ओरोएंट्रल फिस्टुला, मे बी ड्यू टू ट्रॉमा वगैरे काही असेल, तर तिथं डिस्ट्रॅक्शन ऑस्टिओजेनेसिस करतात. ठीक आहे, डिस्ट्रॅक्शन ऑस्टिओजेनेसिस. देन ॲलोजेनस म्हणजे दुसऱ्याचा, लाईक फायब्रिन ब्लू ड्युरा मीन्स स्किन. ठीक आहे, देन झिनोग्राफ्ट मीन्स आपल्या स्पेसिस पासून दुसऱ्या स्पेसिसचे, म्हणजे तू दुसऱ्या माणसाचे नाही, दुसऱ्या स्पेसिसचे घेणार. लाईक कोलॅजन, ते इंटेस्टाइनल मधून काढतात. जिलॅटिन फिल्म्स, बायोऑस. ठीक आहे, सिंथेटिक म्हणजे जे आपण बनवतो, त्याच्यात काय फिल्म्स बनवतात, गोल्ड फिल्म्स, अल्युमिनियम, टायटेनियमचे असतात. ते डायरेक्ट जसं आपण फ्रॅक्चर मध्ये प्लेट बसवतो तशीच, इट्स नॉट अ प्लेट, इट्स फिल्म. मग ते का करायचं, पहिले तर हा क्लोज करेल आणि याच्यावर ब्लड क्लॉट फॉर्म होतो. ठीक आहे, मग याचे डिसएडव्हान्टेज आहेत प्रत्येकाचे, की बाबा ही आहे, काय म्हणतात ते, मेटल आहे म्हणून रिएक्शन्स होतात सगळं. ठीक आहे, अदर टेक्निक काय, की जीबीआर, स्प्लिंट म्हणजे तुम्ही फक्त काय करायचं, इम्प्रेशन घ्यायचं, तिथं कॉटन ठेवून इम्प्रेशन घ्यायचं आणि त्याच्यावर एक स्प्लिंट बनवायची, मग ती तुम्ही पेशंटला देऊ शकता.
किंवा एक जेल असतं प्रोग्लेम जेल म्हणून, ते खूप महागडं असतं, ते देऊ शकतो. ठीक आहे. इमिजिएट क्लोजर. ठीक आहे. इमिजिएट क्लोजर म्हणजे आता तुम्हाला फ्लॅप वगैरे काय माहिती नाहीये, काही नाहीये, मग तुम्ही काय करणार, फक्त सुचरिंग करून द्यायचं. पण ते सुचर क्लोज पॅक पाहिजे. का सुचरिंग केल्याने काय होईल, जो ब्लड क्लॉट आहे त्याला सपोर्ट भेटेल आणि इट फॉर्म्स, जसं आपलं एक्स्ट्रॅक्शन सॉकेट भरतं तसंच भरून जातं. ठीक आहे. हे एलएक्यू सॉफ्ट किंवा शॉर्ट क्वेश्चन येऊ शकतो. बॉन्ड रेमन्स बकल ऍडव्हान्समेंट फ्लॅप. इट इज अ ब्रॉड बेस. काय असतो, आपण आता हे इथं आहे, तुम्हाला ओरो अँट्रल फिस्टुला दिसतं, मग इथून असं आपण अँटिरियरली रिलीजिंग इन्सिजन घेतो आणि पोस्टेरियरली मग तो फ्लॅप असा उठवतो थ्रू द म्युको, कम्प्लीट फ्लॅप घेतो, म्युकोपेरिओस्टल फ्लॅप, आणि तो असा खेचायचा आणि इथं सुचर करून टाकायचं. बस, काही नाही नवीन याच्यात. जस्ट फ्लॅप घ्यायचा आणि तो क्लोज करायचा. ठीक आहे. इट इज ऍडव्हान्टेज काय आहे, ब्रॉड बेस आहे. बेस जो आहे तो ब्रॉड आहे, त्याच्यामुळे ऍडिक्वेट ब्लड सप्लाय असतो याला, त्याच्यामुळे चान्सेस ऑफ सक्सेस इज हायर, दॅट इज 93%. पण डिसएडव्हान्टेज काय होतं, हे खेचल्यामुळे काय होतं, वेस्टिब्युल कमी होऊन जातं. रिडक्शन इन द बक्कल सल्कस डेप्थ अँड पोस्ट ऑपरेटिव्ह पेन अँड स्वेलिंग ती मोस्ट कॉमन आहे, तेवढंच आहे. ठीक आहे. जर मोठा असेल ओरो अँट्रल फिस्टुला तर हा क्लोज नाही करत, त्याचे रिझन्स आहेत. मॉक्झिलरी फ्लॅप यानं काय केलाय, हा जो तुम्ही जे बक्कल एक्सटेन्शन बघताय ना, मी वाचतो. In this method, buccal sliding trapezoidal mucoperiosteal flap displays one tooth distally is involved. Buccal is minimally. याच्यात काय करतो तो, हा जो आहे, इथं इमेज बघा तुम्ही, याने जो इन्सिजन दिलाय, जिथं ओरो अँट्रल फिस्टुला झालाय तिथेच, आणि या इन्सिजन कुठं दिलंय हे बघा, ओरो अँट्रल फिस्टुला इथं आहे, प्रीमोलर आहे, इथं दिलं. मग याच्यामुळे काय होईल, ऍडव्हान्समेंट, तुम्ही जास्त फ्लॅप खेचू शकता. ठीक आहे. टेन्शन फ्लॅप राहणार नाही, आणि जो डेप्थ आहे, सल्कस डेप्थ जी जाण्याची ती मिनिमल. ठीक आहे. पॅलेटल फ्लॅप्स. ठीक आहे. पॅलेटल फ्लॅप्स याचा डिसएडव्हान्टेज आहे की थिक असतात आणि स्ट्रेचेबल नाहीये. ठीक आहे. त्याला रिच ब्लड सप्लाय आहे, हायर सक्सेस रेट आहे, पण कॉस्टियसली करायला लागतो. ऍडव्हान्टेज काय आहे, लेस vulnerable to rupture than buccal flaps, कारण buccal flap ची थिकनेस कमी असते. adequate blood supply due to greater palatine artery. buccal sulcus depth remain intact, कारण आपण buccal sulcus मध्ये काहीच करत नाही. जेव्हा आपल्याला टेन्चर द्यायचे त्यावेळेस समजा काही दिवसांनी द्यायचे तर buccal sulcusच राहणार नाही, जर तुम्ही बॉन्ड रेमस किंवा मॉक्झिलरी फ्लॅप दिला तर. डिसएडव्हान्टेज काय असतील की पॅलेटल बोन डोनर एरिया डिनोडेड राहील. ठीक आहे. What is Ashley's flap? Ashley's flap काय आहे? It is just a modification of palatal flap. काय होतं, जेव्हा तुम्ही हा पॅलेटल फ्लॅप देता, इथं नेक्रोसिस, हायर चान्सेस ऑफ नेक्रोसिस होतात. सो त्यानं थोडंसं मॉडिफाय केलं, इथं एक इन्सिजन दिला आणि तो 90 डिग्रीने ऑब्ट्यूस होतो, कर्व होतो. Ashley's flap. ठीक आहे. नेक्स्ट, palatal rotational then provides कंबाईन. समजा ओरो अँट्रल फिस्टुला मोठा आहे किंवा क्लोज नाही होते, तर कंबाईन दोन्ही फ्लॅप देऊ शकतो. म्हणजे आता तुम्ही पहिले सर्जरी केली, बकल फ्लॅप दिला तरी ओपनिंग होते, मग पॅलेटल दिला तरी ओपनिंग होते, तर काय करायचं, दोन्ही फ्लॅप द्यायचे. त्याच्यामुळे काय होईल, समजा बक्कलचा पण फ्लॅप घेतला आणि पॅलेटल, तर टू लेयर क्लोजर येईल. ठीक आहे. कॉम्बिनेशन ऑफ टू फ्लॅप्स, hinge and palatal rotation advancement flap, inversion of flap and palatal rotation, याच्यात कॉम्बिनेशन्स आहेत. ठीक आहे. काही नाही, त्याच्यामुळे टू लेयर क्लोजर येतं. हे बघा, इथून पॅलेटल घेतलंय, बक्कल घेतलंय. ठीक आहे. दोन्ही तिथं मधात टाकायचं, स्टफ करायचं. ठीक आहे. पेडिकल बक्कल पॅड ऑफ फॅट, तिसरा सांगितला होता ऑटोजेनस मध्ये मी. बक्कल पॅड ऑफ फॅट काय आहे, कॅन बी एक्सोज. काय करतो आम्ही बक्कल पॅड ऑफ फॅट मध्ये, स्ट्रिप, जसं बक्कल फ्लॅप आहे तसंच घेतो, आतून चिकला असं इन्सिजन देतो इकडे आतूनच, मग तिथून काय येतो, हळूच येल्लोइश पार्ट बाहेर येतो, मस्त बाहेर येतो, तो असतो फॅट. त्याच्याने ते क्लोजर करू शकतो आपण. ठीक आहे.
तर ब्लड सप्लाय जास्त असतो म्हणून त्याचे पण हायर सक्सेस रेट 90% आहे. हे बघा इथे हे जो आहे तो फॅट आहे. ठीक आहे. इथं समजा सायनस झालंय तर इथं चिक मध्ये द्यायचंय बरं का. आपण फ्लॅप घेतला इथं इथून इथं आहे ओपनिंग समज इथं द्यायचं आणि तो फ्लॅप फॅट बाहेर काढायचा. ठीक आहे. ऍडव्हान्टेजेस काय आहेत? एक्सलंट ब्लड सप्लाय आहे आणि इझी मोबिलायझेशन आहे. पण केअर घ्यायला लागते. तो नेक्रोस होण्याचे जास्त चान्सेस असतात जर तुम्ही एकदम एकदम सॉफ्ट असतो तो फॅट. ठीक आहे. ब्रिज फ्लॅप काय आहे? कॉमनली एम्प्लॉयड इन इडेंच्युलस आर्च. ठीक आहे. incision are placed transversely across the line of arch. The bridge is shifted. म्हणजे असं आपण कसं असतं हे बघ इथं आहे फिशुला मी त्याच्या मागे इन्सिजन देतोय आणि ह्याला खेचतोय तिकडं. मग हा एरिया काय होईल डिन्युडेड असेल बट इथं बोन आहे ना सो दॅट तो क्लोज होईल हा सेकंडरीने हील होईल. ठीक आहे. त्याला म्हणतात ब्रिज फ्लॅप. इडेंच्युलस मध्ये काय करायचं कारण कुठ नसतो काही नसतो तुम्ही एन्च्युलस मध्ये असं करू शकत नाही. ठीक आहे. एवढा टिश्यू नाही भेटणार डायरेक्ट असं स्लाइडिंग असल्यासारखं. ठीक आहे. टंग फ्लॅप मी डिस्टन्स फ्लॅप मध्ये टंग फ्लॅप आणि टेम्पोरली सांगितलेलं. ठीक आहे. पेडिकल्ड आहे. पेडिकल्ड मीन्स याला ब्लड सप्लाय असतो. ठीक आहे. म्हणजे डिसएडव्हान्टेज काय रिक्वायर्स जीए आणि 2 स्टेज प्रोसिजर 2 and 3 स्टेज प्रोसिजर. 2 स्टेज का म्हणतात आता समज असं डायरेक्ट अर्धी टंग कापून लावत नाही आपण. टंग कापतो आणि वर जोडून देतो आणि असं बंद करून टाकतो. आयएमएफ करतो. का करतो कारण टंगला तसाच ब्लड सप्लाय चालू असतो. ती असं असं ती आहे टंग मध्ये अशी कापून वर लावतो हे सायनस. तर हे ब्लड सप्लाय होत राहणार. जेव्हा ब्लड सप्लाय सायनस त्याला देईल इस्टॅब्लिश होईल आफ्टर 14 डेज मग हे पेडिकल कट करतो. ठीक आहे. हे पेडिकल कट केलं की मग खाली हा डिन्युडेड एरिया आहे सेकंडरी हील होतो. ठीक आहे. आणि हा एरिया मग शेप वगैरे देतो आपण त्याला. याच्यात बघू शकता तुम्ही हे बघ पार्ट ऑफ द टंग काढतोय आपण. ठीक आहे. हे पोस्टेरियर बेस आहे हा अँटेरियर बेस्ड आहे. बेस म्हणजे त्याचा बेस बघा तुम्ही कुठे आहे तो असे टाइप्स आहेत. ठीक आहे. ग्राफ ऍक्टोजेनस ॲलोजेनस झिनोग्राफ तुम्हाला याच्यात काही लिहायची गरज नाही. बोल ना. ते जे क्लासिफिकेशन दिलं होतं तेच लिहायचंय. हे त्याच्यात ग्राफ मध्ये ॲटोजेनस चीन रेट्रोमोलर झायगोमा आणि हे घेऊ शकतो. ॲलोजेनस कोलॅजन शीट वापरतो आपण. फिब्रिन ग्लू वापरतो. मग ते मी सांगितलेलं मेटल यूज करू शकतो. सिंथेटिक मध्ये येतं ते. झिनो मध्ये डर्मिस वगैरे. ठीक आहे. नंतर एक आली आहे एक बोन प्रेस फिट. ते तुमच्यासाठी नाहीये. ठीक आहे. आता जेवढं आपण बोललो कार्डवेल लग इंट्रानेझल अँट्रोस्टॉमी फेस दॅट इज फंक्शनल एंडोस्कोपिक सायनस सर्जरी सायनस लिफ्ट प्रोसिजर अँड मिड फेस फ्रॅक्चर. तर पहिले घेऊ कार्डवेल लग मोस्ट कॉमन आहे. प्लीज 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 लक्षात ठेवा. गिवन बाय कार्डवेल आणि हेनरी लग. हे दोन्ही सायंटिस्ट वेगळे दोन्ही वेगळ्या देशातले पण त्यांनी ऑलमोस्ट सेम टाइमला दिलेलं 1893 आणि 1897. यांना पब्लिश केलं नव्हतं पण तिथं प्रोसिजर करायचे ते. सो नंतर मग यांच्या दोघांचं नाव घेऊन कार्डवेल लग प्रोसिजर नाव दिलं. इंडिकेशन कधी करायची ही प्रोसिजर जेव्हा फंगल सायनोसायटिस आहे लवाज करण्यासाठी मल्टिपल अँट्रल लिजन्स आहेत म्हणजे समजा काही सायनस मध्ये काहीतरी आहेत लिजन आपण ह्या प्रोसिजर नाही करत ईएनटी सर्जन करतात. आपण जर असेल कधी करतो ही जेव्हा रूट पीस मधात गेलाय सायनसच्या इट्स बिकॉज ऑफ रेनिटिस तेव्हा दुसरं सायनोसायटिस ऑफ ओडोंटोजेनिक ओरिजिन ट्रीट नाही होते तेव्हा फक्त या 2-3 वेळेसच करतो किंवा प्रोएंट्रल फिस्टुला. बाकी तुम्हाला ट्यूमर काढायचं छोटा ट्यूमर तेव्हा हे कार्डवेल लग प्रोसिजर करून आपण तो ट्यूमर काढतो. वेगवेगळे आहेत किंवा फॉरेन बॉडी गेले तुमचं इन्स्ट्रुमेंटचं एखादी हे गेले बिग गेले त्यावेळेस मग काय असतं व्हॉट इज कार्डवेल लग प्रोसिजर कॅन बी डन अंडर एलए और जीए. म्हणजे तुमची जर प्रोसिजर लाईक ट्यूमर काढायची असेल तर तुम्हाला जीए मध्येच घ्यायला लागेल. तुम्हाला फक्त टूथ काढायचं तर तुम्हाला एलए मध्ये पण होऊन जाईल. पण काय करतो आपण सेमिल्युनार इन्सिजन. सेमिल्युनार म्हणजे काय आपण टूथला काहीच नाही करत वरून डायरेक्ट इन्सिजन देतो. सेमिल्युनार इन्सिजन प्लेस इन अ बक्कल वेस्टिब्युल फ्रॉम कॅनाइन टू सेकंड मोलार. मग फ्लॅप उघडायचा म्युकोपेरियोस्टम म्हणजे तुम्हाला बोन दिसेल.
देन हे कुठं ओपन करायचं, इंफ्रा ऑर्बिटल रिजन मध्ये, आणि वर कितपर्यंत खेचायचे तर तुम्हाला इंफ्रा ऑर्बिटल रीच पर्यंत. ठीक आहे. Round bony cut is marked over the canine fossa, most important, canine fossa with the round burr post stamp incision, म्हणजे लाईक पंच मारायचे तुम्हाला. ठीक आहे. विंडो इज क्रिएटेड अँड बोन इज रिमूव्ड युझिंग रॉन्जर. इथे बघा कॅनाइन फोसा कुठं असतो, मोस्ट कॉमन क्वेश्चन. हे त्यानं सिमिलर इन्सिजन दिलं. ठीक आहे. हे सायनस आहे इकडे. तर आपण पूर्ण इंफ्रा ऑर्बिटल रीच पर्यंत एक्सपोज करायचं. ठीक आहे. सगळं नर्व वगैरे दिसली पाहिजे, ब्लाइंड प्रोसिजर नाही करायची. कॅनाइन फोसा प्रेझेंट डिस्टल टू द कॅनाइन, तिथून पंच मारायचा. कशाने मारायचा, राऊंड बरने मस्त मोठी खड्डा करायचा. ठीक आहे. मग दस देन पस, म्हणजे त्याच्यानंतर तुम्ही लवाज करा त्याला. सायनस मध्ये काय पस असेल ते बाहेर काढा. ठीक आहे. मग तुम्ही बघू शकता सायनस मध्ये काय ट्यूमर काढायचं आहे तुम्हाला, काय करायचंय त्यावेळेस ती प्रोसिजर करायची. जस्ट काहीच नाही, जस्ट छिद्र पाडून बघायचंय आपल्याला, आणि ते पण कुठे, कॅनाइन फोसा मध्ये. ठीक आहे. मग तुम्ही याचे प्रोसिजर झाल्यानंतर काय करणार, एंट्रल कॅव्हिटी इज पॅक, म्हणजे सायनस इज पॅक विथ आयटोफॉर्म रिबन गॉज. रिबन गॉज मीन्स आपला जो गॉज आहे त्याच्यात आयटोफॉर्म मिक्स करायचा, आणि लेअर वाईज आपण टाकतो, लेअर वाईज टाकायचा. The incision closed with a 3O silk pack, removal on 5th day. का काढायचा, कारण आता हा पॅक का टाकतोय आपण, डायरेक्ट सुचर करून का सोडत नाही, हिमॅटोमा होण्याचे चान्सेस आहेत, इन्फेक्शन होण्याचे जास्त चान्सेस. मग आयडोफॉर्म टाकलं, इट्स हॅव्हिंग अँटीसेप्टिक प्रॉपर्टीज. हे बघा यानं काय केलं, हे टीथ आहेत, यानं इन्सिजन सिमिलर इन्सिजन दिलं, एक्सपोज केलं. हे इथं त्यानं हे पूर्वीची प्रोसिजर दाखवली आहे. ऑस्टिटोमनं चिजल अँड मॅलेटनं केलं, बोन काढला. मग जे काढायचंय आता ह्याच्यात यानं रूट काढलाय. ठीक आहे. तर हे करू शकतो. कॉम्प्लिकेशन काय आहे, ब्लिडिंग, डेंटल सेन्सिटिव्हिटी, कारण तुम्ही तिथं ऑपरेट करताय. सो दॅट इंफ्रा ऑर्बिटल न्यूरॅल्जिया, कारण इन्सिजन घेताना मे बी रिफ्लेक्ट करताना होऊ शकतो. ऑस्टियस डिफेक्ट होऊ शकतो, कारण आपण हे बोन काढतोय आपण, तर डिफेक्ट मे बी क्रिएटेड. आणि एन्ट्रॅपमेंट ऑफ इन्फेरियर रेक्टस मसल, जेव्हा तुम्ही क्लोज करता ही जी मसल आहे त्याच्यात जाऊ शकतो, जे आपण केलं. टेंकस प्रोसिजर अप्रोच, हा पण कालवेड लुकच मॉडिफिकेशन आहे. अलॉंग विथ कालवेड लुक सर्जरी, म्हणजे याच्यात कालवेड लुक सारखं सगळं लिहून टाकायचं. टेंकस प्रोसिजर येऊ शकतो. A slit of bone is removed from the anterior bony angle of the antrum right up to the lateral nasal aperture to render continuous free unimpeded drainage of sinus from the nasal cavity and canine fossa. जेव्हा सायनोसायटिस असेल आणि पस ड्रेन करण्यासाठी ही यांनी काय सांगितलं, जी अँट्रोस्टॉमी आहे, जे आपण विंडो तयार करतो ती जरा मोठी करायची. कुठपर्यंत, की नेझल अँगल पर्यंत, लॅटरल नेझल अॅपरेचर पर्यंत. त्याच्यातून कंटिन्युअस ड्रेनेज होत राहील नाकात. ठीक आहे. काही नवीन नाहीये. डेंकस प्रोसिजर तुम्हाला जर विचारली कशा बाबतीत, मॅक्सिलरी सायनस ड्रेनेज ही आहे, मॉडिफिकेशन ऑफ कालवेल. प्लीज लक्षात ठेवा, कालवेल का सोपं आहे, काहीच नाही. आपण जीए मध्ये किंवा एलए मध्ये करू शकतो. एलए मध्ये छोटी प्रोसिजर असेल तर करायची, जीए मध्ये न्यूरोप्लाझम किंवा काही, सायनस मध्ये काही जरी करायचे, तुम्हाला जस्ट लिटरली बघायचंय थ्रू द एंडोस्कोप, तरी तुम्ही कालवेल लग करू शकता. रूट काढायचा आहे, तुमचं इन्स्ट्रुमेंट काढायचे फॉरेन बॉडी, किंवा ड्रेनेज साठी करायचंय तुम्हाला, तर कालवेल लग करतात. इंडिकेशन सांगितले. त्याच्यानंतर काय करायचं, पंच मारायचा राऊंड बरने. कुठं, कॅनाइन फोसा मध्ये. कॅनाइन फोसाच का तर 3 बोन असतो, आणि ती वॉल कोणती आहे, अँटीरियर वॉल ऑफ मॅक्सिलरी सायनस. ठीक आहे. त्याची कॉम्प्लिकेशन सांगत त्याच्यानंतर. आणि डेंकस मॉडिफिकेशन जस्ट लिहून लिहा, तर कालवेल लग आले तर. आणि डेंकस आली तर कालवेलचं सगळं लिहायचं, फक्त जो बोनी विंडो आहे तो खूप मोठा बनवायचा, लॅटरल वॉल ऑफ द नोज पर्यंत बनवायचा, सो दॅट तिकून पण ड्रेन होईल. इंट्रानेझल अँट्रोस्टॉमी, म्हणजे अँट्रोस्टॉमी मीन्स काय, ओपनिंग इनटू द अँट्रम. मग आपण नोज मधून पण करू शकतो. कुठून करायचं मग, इट इज डन टू क्लोज द ओरो अँट्रल फिस्टुला ऑर टू रिमूव्ह टू, फास्ट घेतो. अ स्मॉल ऑस्टिडियम गॉज पुश्ड थ्रू द इन्फिरियर मियाटस. महत्वाचं आहे इन्फिरियर मियाटस. ठीक आहे. इन्फिरियर मियाटस मधून करतो, आणि तसाच गॉज आपण ठेवतो. त्याच्यात एक सांगितले त्यांनी, नॉट बांधा. काय होतं, आपण नॉट बांधायची, सो दॅट तो मधात जाणार नाही आणखी. ठीक आहे. नॉट इथं असते, नाकाच्या तिथे येते. गॉज टाकायचा, लेअर वाईज टाकायचा.
फ्रॅक्चर ऑर्बिटल फ्लोर फ्रॅक्चर साठी पण करतो, त्याच्यामुळे ते फ्लोर इलिव्हेट. ठीक आहे. A single knot at one end of the gauze will keep in nostril, other end is used to pack the sinus after achieving hemostasis. ठीक आहे. फंक्शनल फेस तुम्हाला नाही विचारणार, ते मी सांगितलेलं एंडोस्कोपी. ठीक आहे. ते पंक्चर करून फक्त कॅमेरा लावून बघायचं काम. ठीक आहे. इंडिकेशन कधी जे लक्षण तेच आहे. ठीक आहे. म्हणजे तुम्ही मेडिकेशन दिले तरी सायनोसायटिस ट्रीट नाही होते, तेव्हा तुम्ही फेस करायचं फंक्शनल एंडोस्कोपिक सायनस सर्जरी. ठीक आहे. देन सेल्युलायटिस आहे, न्यूरोप्लाझम आहे, तुम्हाला बघायचे बिफोर द सर्जरी. फंगल सायनोसायटिस आहे. ठीक आहे. त्याच्यासाठी मग ही LA किंवा GM मध्ये करता येतं. ठीक आहे. पेशंटला सुपाईन मध्ये झोपायला लावायचं आणि थोडंसं इलिव्हेट करायचं, टेंडर बग पोझिशन ऑलमोस्ट द्यायची फक्त हेडला. ठीक आहे. काही नाही, चित्र पाडायचं, कॅमेरा टाकून द्यायचा. ठीक आहे. हे बघ, आता ही सायनस लिफ्ट प्रोसिजर आहे इम्प्लांट साठी, जास्त काही सांगणार नाही. इथं आपण हे सायनस आहे, ही अल्व्हेओलार रिज आहे, आपल्याला इथे इम्प्लांट टाकायचंय. आता इथं बोन नाहीये, दिसतंय तुम्हाला, मग आपल्याला बोनची विड्थ वाढवायची. तर काय करणार मी, इथून एक मस्त विंडो तयार करणार. हे बघ, इन्स्ट्रुमेंट टाकलं, सायनस मेम्ब्रेन उचलतोय, शिदरेन मेम्ब्रेन असते, एकदम थिन असते. मग इथून हे बोन टाकतोय मी. आता बोन मेम्ब्रेन उचलल्यानंतर बोन टाकतोय, राईट. हा इथे बोन मस्त भरलाय, पॅक केला. मग काही दिवसानंतर उघडलं तर एवढा बोन फॉर्म झालाय. हे बघ, प्रिव्हियस, हे आफ्टर. मग इम्प्लांट टाकतो. ठीक आहे. बाकी कार्सिनोमा ऑफ मॅक्युलर सायनस ठीक आहे, नाही विचारणार तुम्हाला. चालेल, हे त्याचे हे आहे. ओके, समजलं ना. काढा न्यूज काढा. हो सर. ठीक आहे.